मी दिलीप मारुती पाटील, मंडळ अधिकारी, महसूल सेवा आणि सामाजिक कार्याबाबत आज मला कोकणशाही व पर्यटन महासंघामार्फत आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले। खरं म्हणजे विविध क्षेत्रातील लोकांना, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना पुरस्कार देऊन एक प्रेरित करण्याचं काम हे या चॅनेलमार्फत झालेलं आहे। आणि खरं म्हणजे याची प्रेरणा इतरही लोक घेतीलच, परंतु अशी जर चांगल्या प्रकारे सर्व क्षेत्रात माणसं पुढे आली तर एक साखळी निर्माण होईल आणि निश्चित मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीमध्ये हा त्याचा एक लाभ आपल्याला मिळणार आहे। आणि हे सर्वांना प्रेरित करण्याचं काम जे केलेलं आहे ते मला वाटतं एक जिल्ह्याला समृद्धीकडे नेणार आहे। आणि असंच या चॅनेलमार्फत विविध क्षेत्रात कामगिरी करणारी लोक असतील किंवा सह्याद्री ते आपला समुद्र किनारा पर्यटन असेल, यात ज्या ज्या चांगल्या योजना असतील त्या निश्चित लोकांपर्यंत आणि शासनामार्फत हे चॅनेल पोहोचवेल आणि एक समृद्ध जिल्हा म्हणून जी ओळख निर्माण होईल त्यात निश्चित कोकणशाही या चॅनेलचा हातभार हा लागलेला असेल आणि लागेल अशा सदिच्छा व्यक्त करतो। परत एकदा आभार मानून मी माझे 4 शब्द पुरे